नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण सोप्या पद्धतीने खास थंडीचा गोडवा मऊ स्वादिष्ट गाजराचा हलवा बनवणार आहोत, जो सर्वांच्याच घरी थंडीत बाजारात गाजर दिसले की हमखास बनवतात। त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर सुरू करूया। तर इकडे मी 1 किलो गाजर मोठे होल असलेल्या किसणीने किसून घेतले, त्यामुळे हलवा छान लागतो। यामध्ये पाणी असतं, ते काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी हरकत नाही। इकडे मी तसंच ठेवलंय। जर लाल गाजर असतील तर ते पाणी काढून घ्यायचं, मग हलका आणि मोकळा होतो। त्यानंतर इकडे मी मावा किंवा तुम्ही पेढेही घेऊ शकता। त्यानंतर साखर, काजू बदाम मनुका, दूध, साजूक तूप आणि जायफळ वेलची पूड घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। तर सगळ्यात आधी आपण एका सपाट पातेल्यात साजूक तूप घालूयात। हलवा बनवताना थोडं सपाटच पातेलं किंवा भांडं किंवा कढई घ्यायची, त्यामुळे हलवा व्यवस्थित सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजतो। आणि लगेचच सर्व गाजराचा किस घालूयात। आणि मिक्स करून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची। सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवलेली आहे। त्यानंतर दूध घालूया। आणि पुन्हा ढवळून घेऊया। आता झाकण ठेवून मंद आचेवर 5 ते 10 मिनिटं ठेवूयात, म्हणजे गाजराचा किस वाफेवर व्यवस्थित शिजेल। झाकण काढून ढवळून घेऊया। सुरुवातीला गाजराचा रंग केशरी होता, हळूहळू थोडा पिवळसर होत गेला की समजायचं की शिजत आलाय गाजराचा हलवा। आता यात आपण साखर घालूयात। तुम्ही प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता। सर्व मिक्स करूया। केशरी रंगाच्या गाजरांना थोडा गोडपणा कमी असतो, त्यामुळे मी याचं पाणी काढलं नाही। पण जर लाल गाजर असतील तर त्याचं पाणी काढून घ्या, म्हणजे मोकळा आणि व्यवस्थित होईल। त्यानंतर आपण काजू बदाम मनुका याचे कापही घालूया। तुम्ही सुरुवातीला तुपावर परतवून घातले तरी चालेल। पुन्हा झाकण ठेवूया। 5 ते 10 मिनिटांनी झाकण काढून बघायचं साखरेचं पाणी आटलंय की नाही। हे बघा, थोडंसं अजून पाणी आहे। खालून वरती सर्व मिक्स करून आपण घेऊयात।
आणि पुन्हा झाकण ठेवूयात. हे बघा, आता आटले पाणी. आता झाकण ठेवायचं नाही, सर्व वाफ काढून घ्यायची. वाफ निघून गेली की त्यात आपण आता मावा घालते मी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही पेढेही घालू शकता, त्यामुळे हलवाईसारखा हलवा छान बनतो. सर्व मिक्स करूया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. गाजराचा किस पूर्ण शिजला की मगच आपण मावा घालायचा. एक 2 मिनिटं ठेवायचं. आता गॅसची फ्लेम बंद करायची. बंद करून आपण जायफळ वेलची पूड घालूयात, त्यामुळे गाजराच्या हलव्याला छान फ्लेवर येतो. सर्व मिक्स करून थोडं थंड झालं की सर्व करायचं. तर तयार आहे गाजराचा हलवा. तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.